हालेलुया। प्रभु येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये पुन्हा एकदा आज दुपारी मी पास्टर राजू ठाकूर पुणे महाराष्ट्र या ठिकाणातून आपणा सर्वांस सलाम सांगतो। प्रेज द लॉर्ड, गुड आफ्टरनून। प्रभूची शांती तुमच्या जीवनात कायम असो। सर्वांना शालोम। आणि ज्या विषयावरती आपण मनन करत आहोत, निराशेवर विजयी कसे होतात किंवा कसे व्हाल, हाउ टू ओवरकम अपॉन डिसअपॉइंटमेंट, निराशाओं पर आप कैसे जयवंत होगे, या विषयावरती आपण जवळजवळ दोन लोकांच्या जीवनातून पाहिलेलं आहे। एक तर एलिया आणि त्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये आपण विशेष करून आपण हागार याच्या जीवनातून पाहिलं। आणि मी देवाला धन्यवाद देतो की अनेकांचे फोन आले, SMS आले, व्हॉट्सअपवर ते चॅट आले की पहिल्यांदा त्यांना हागारच्या जीवनामधल्या काही गोष्टी पॉझिटिव्हली समजल्या आणि आम्हाला त्याद्वारे आशीर्वाद मिळाले। म्हणून मी प्रभूचे आभार मानतो आणि जे वचन ऐकत आहेत वचनानुसार चालण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणून देवाची मी स्तुती करतो। पुन्हा एकदा त्या देवाचे आभार मानतो या बहुमूल्य संधीबद्दल। त्याचप्रमाणे मी या पेजचे ॲडमिन आहेत फक्त सचिन यांचे देखील आभार मानतो की पुन्हा त्यांनी देवाच्या सेवेसाठी ही सुसंधी दिली। म्हणून मी देवाचं गौरव करतो आणि त्यांचे देखील आभार मानतो। त्याचप्रमाणे या पेजवरती पाहणारे व अनेक जे व्ह्युअर्स आहेत त्यांचे देखील मी आभार मानतो की तुम्ही जे सातत्याने माझ्यावरती प्रेम करत आहात आणि जे वचन तुम्ही पाहतात आणि प्रतिसाद देतात आणि निश्चित तुमचे कमेंट्स सांगत आहे की देव तुम्हाला वचनाद्वारे आशीर्वादित करत आहे। तर आज देखील आपण हाच पॉईंट घेणार आहे। जसं मी सांगितलं, पुन्हा सांगू इच्छितो की मनुष्य 5 प्रकारच्या भूमीवर बसलेला असतो आणि त्याला त्या भूमीवर उठल्याशिवाय त्याला त्याचे आशीर्वाद किंवा त्याचं ध्येय प्राप्ती त्याला होत नाही। त्याच्यापैकी पहिली भूमी आम्ही पाहिलेली आहे ती म्हणजे भयाची, सर्व प्रकारचं भय। दुसरी म्हणजे दुःखाची आणि तिसरी भूमी आम्ही पाहत आहोत निराशेची किंवा दोषीपणाची किंवा दोष भावनेची। तर या सर्व गोष्टीवरती आपण मनन करत आहोत। तर आराधनेचे गीत गाऊया आपण आणि त्यानंतर मग आपण आपल्या वचनाकडे वळूया। थँक्यू जीजस, थँक्यू अब्बा फादर, थँक्यू अब्बा मिस्टर, थँक्यू जीजस। मैं केवल तुझसे प्रेम करूं, मैं केवल तुझसे प्रेम करूं यीशु, मैं केवल तुझसे प्रेम करूं और पीछे ना हटूं। Hallelujah.
हालेलुया। थैंक यू जीसस। प्रभु मी तुझे आभार मानतो राजा, तुझी स्तुती, तुझी प्रशंसा, तुझी आराधना करतो, तुझं गुणगान करतो। आणि प्रभु परमेश्वरा, आज दयेच्या सागरा तुझ्या समोर नतमस्तक होतो आणि विनंती करतो राजा, आम्हावर दया कर, कृपा कर, सहाय्य कर, अनुग्रह कर। आणि प्रभुच्या वचनाद्वारे तुझ्या नामास्तव तू आम्हाला नीती मार्गाने चालव। आमची जी गरज आहे ती गरज तुझ्या वचनाद्वारे तू आज पूर्ण कर। आमच्यातलं ऊन पण तुझ्या वचन रूपी आरशामध्ये तू दाखवून दे। आमच्या मधलं अशक्त पण आज तुझ्या वचनाच्या सामर्थ्यात तू आम्हाला दाखवून दे। आणि प्रभू जिथं आम्ही अशक्त आहोत तिथं तुझ्या वचनाद्वारे तू आम्हाला सशक्त कर। धन्यवाद देतो, तुझी स्तुती व तुझी आराधना करतो। विश्वास ठेवतो तू कार्य करणारा देव आहे। मान, महिमा, आदर, गौरव, सन्मान सर्व काही तुझ्या पवित्र नावाला देतो। विश्वास ठेवतो तू कार्य करणारा देव आहे, तू कृपेचा परमेश्वर आहे, परिस्थिती बदलणारा राजा आहे। उपकार मानत तुझी स्तुती कर। प्रभू येशू ख्रिस्ताच्या गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकविद्या। आमेन। प्रियानो, प्रभू येशूच्या नावामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो। आणि निराशेवर विजयी कसे व्हाल यावरती आपण अध्ययन करत आहोत। आणि सध्याच्या काळामध्ये नाना प्रकारची निराशा मनुष्याच्या जीवनामध्ये आहे। त्याच्यापैकी आज सगळ्यात मोठी समस्या ही आहे की मनुष्याच्या हाताला आज काम नाही आहे, सगळे व्यवसाय ठप्प झालेले आहेत, सगळ्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत तिथं कुठंतरी एक निर्बंध आलेला आहे। आणि अशा परिस्थितीमध्ये आज प्रत्येक जण जगत आहे, कुठं ना कुठं ती निराशा काम करत आहे, कुठं ना कुठं भविष्याचे विचार आहे, उद्या जगतो का नाही जगतो असेही विचार आहे। आणि अशा परिस्थितीमध्ये मनुष्य जगत असताना आज त्याला समजत नाही की त्यांनी काय करावं। पण जो परमेश्वर विश्वास ठेवतो तो देव आशेचा देव आहे, तो आमची प्रत्येक परिस्थिती जाणतो। आमची प्रार्थना त्याच्यासमोर सादर करण्यापूर्वी तो ती प्रार्थना जाणतो की माझं मुलं आज मला माझ्याकडे काय मागणार आहे। तर निराशेचे काही गोष्टी मी पाहतो, ज्याच्यामध्ये पाहतो की मनुष्य कधी कधी निराश होतो त्याचा चुकलेला निर्णय, कधी कधी निराश असतो की त्याची चुकलेली निवड। काही लोकांच्या जीवनामध्ये संसारामध्ये अडचणी आहेत, काहींना लेखन नाहीत म्हणून निराश आहेत, काहींचे लेखन बिघडत चालले म्हणून निराश आहेत, काहींचे आर्थिक नुकसान होत आहे, काहींना चांगल्या कामाचं प्रतिफळ वाईटाने मिळालं म्हणून निराश आहेत, काहींच्या जीवनामध्ये समजत नाही की आता काय होईल त्याच्यामुळे निराश आहेत। नाना प्रकारच्या निराशेच आज सावट प्रत्येकावरती आहे। आणि मग या निराशेचं स्वरूप पुढे जाऊन आत्महत्यामध्ये बदलले जात। कुणी गळफास घेतं, कुणी पेटवून घेतं, कुणी पाण्यात उडी मारतं, कुणी विष खातं, जसं जमल तो आपलं जीवन संपवत आहे। याचं एकच कारण आहे, आत्महत्या तोच करतो ज्याच्या जीवनामध्ये आशा नाहीये, ज्याच्या जीवनात निराशा आहे। आणि जीवन तो जगतो ज्याच्याविषयी अब्राहम आम्हाला आज पण साक्ष्य देतो। रोमकारस पत्र 14 वचन 18 पासून पुढे जर वाचलं तर बायबल सांगत अब्रामाविषयी, आशेला जागा नसताना अब्रामाने आशेने विश्वास ठेवला म्हणून तो बहुत राष्ट्रांचा बाप झाला। आज तुम्हाला आणि मला आज समजत नाही, डोळ्याने काय दिसत नाहीये, परिस्थिती बदललेले काही गोष्टी आम्हाला ऐकायला मिळत नाहीये, न्यूज वरती आकडा दिवसेंदिवस कोरोना पॉझिटिव्ह लोकांचा वाढतच चाललेला आहे, औषध प्रॉपर निघालेलं नाहीये, कोणी म्हणतं टॅबलेट निघाली ठीक आहे, पण या सर्व परिस्थितीमध्ये मी पाहतो काही ठिकाणांमध्ये अजूनही कितीतरी जिल्हे, जवळजवळ महाराष्ट्राचे 18 जिल्हे रेड झोन मध्ये आहेत, कंटेनमेंट मध्ये आहेत। आणि अशा परिस्थितीमध्ये आज असताना काहींचे कामधंदे बंद आहेत, नोकरी व्यवसाय बंद आहेत, चर्चेस बंद आहेत, कमाईचं साधन बंद आहेत, शाळा कॉलेज बंद आहेत, मुलांच्या भविष्याचं काय होईल ते एक निराशा आहे। आणि अशा सर्व निराशेमध्ये असताना मनुष्य गांगारून गेलाय,
काय करावं काय व्हावं समजत नाहीये, काय निर्णय घ्यावा असं एकदम बधीर झाल्यासारखं वाटत आहे कित्येकांना। पण मला सांगू द्या, या परिस्थितीमध्ये तुमचा आणि माझा देव तो म्हणतो काळजी करू नको माझ्या मुला माझ्या मुली, मी तुला अनाथ असं सोडणार नाही, युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुझ्या बरोबर आहे। आणि मग अशा सगळ्या गोष्टीमध्ये असताना काही आता सध्याच्या काळामध्ये आणखी गोष्ट पाहायला मिळते आध्यात्मिक गोष्टीत, काही भविष्य वक्ते जसं जाणत्यांकडे जसं अंध भक्त जातात अंधश्रद्धेवाले, तसे आपले काही लोक आता भविष्य वक्त्यांकडे ऑनलाईन असताना त्यांना आपल्या विनंत्या देत आहेत आणि भविष्य वक्ते प्रार्थना सोडले नुसत्या भविष्यवाण्या करत आहेत। आणि मागे सांगितलं की या काळामध्ये भविष्यवाण्यांची गरज नाहीये, या काळामध्ये आपलं व्यक्तिगत जीवन देवाला समर्पित करण्याची गरज आहे। आणि भविष्य वक्त्याच्या तोंडात ते शब्द कशाला पाहिजे, आम्हाला देवाच्या तोंडातून निघालेले शब्द याच्यामध्ये आहेत, ते शब्द घ्या, ते वचन क्लेम करा आणि म्हणा फिलिपी 4:19 प्रमाणे, माझा देव त्या पित्याच्या संपत्त्यानुरूप माझी प्रत्येक गरज ख्रिस्त येशू मध्ये गौरवाने पुरवेल। तुमचा आणि माझा देव आमच्या मागण्या पूर्ण नाही करत, तुमचा आणि माझा देव आमच्या गरजा पूर्ण करतो। म्हणून येशूने जी प्रार्थना शिकवली ना, त्या प्रार्थनेत स्पष्ट सांगितलेले आहे, आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, उद्याची भाकर आज दे म्हटलेलं नाही। त्यामुळं तो मागण्या नव्हे तर गरजा जर पूर्ण करतोय, ज्याने काल मला सांभाळले तो आज मला सांभाळू शकतो, ज्याने गतकाळात माझी काळजी घेतली तो वर्तमानात माझी काळजी घेऊ शकतो, या विश्वासाने प्रत्येक दिवसामध्ये पाऊल टाका। म्हणून निराश होऊ नका, आशेचा देव तुमच्या बरोबर आहे। आम्ही आशाहीन लोक नाहीये, तर आम्ही आशेच्या देवा विश्वास ठेवतो जो मध्य आकाशामध्ये आम्हाला घ्यायला येणार आहे। त्यामुळं अशा या भुलवणाऱ्या पोकळ भूलतापा जे काही प्रॉफिटिंग किंवा जे काही लोक आज जसं जाणत्याकडं काही लोक गर्दी करतात तसं ऑनलाईन मध्ये आता गर्दी होत आहे, सगळे लोक म्हणत आहे। तो प्रॉफिट पण म्हणतोय, मला काल एक हसू आले, एक प्रॉफिट जो मी पाहत होतो, एक व्यक्ती त्याला म्हणतोय की प्रॉफिट साहेब माझ्यासाठी काय असेल तर सांगा ना, तर ते प्रॉफिट म्हणतात ते तुमचा प्रॉब्लेम सांगा मग मी सांगतो। मग भविष्यवक्ता म्हणायचं कसं त्याला, जर तो भविष्यवक्ता स्वतःला म्हणतो तर त्या व्यक्तीला त्या व्यक्तीचं सगळं लाईफ माहिती पाहिजे, चांगला असो किंवा वाईट असो, परिस्थिती चांगली असो किंवा वाईट असो, जीवन चांगलं असो किंवा वाईट असो, ते देवाने त्याला दाखवलं पाहिजे। पण आज सगळा थोटाण कारभार चालू आहे, तर मला सांगू द्या देवाच्या लोकांनो, अशा कोणत्याही मानवी सिद्धांतिक गोष्टींच्या आधी लागू नका, तर बिब्लिकल सिद्धांत तुमच्याकडे आहे। तेल पाणी भविष्यवाण्या कुणाचे फक्त गोड गोड बोलणारे शब्द याच्या आधी लागू नका, याच्याद्वारे तुमचं कल्याण होणार नाही, यांच्याद्वारे तुमच्या घरात आरोग्य येणार नाही। कुणीतरी प्रार्थना करून सांगतं तेलाची बाटली हातात घे, पाण्याची बाटली हातात घे, तुझ्या घरात तुला आरोग्य मिळेल, साप कुठे, याला कुठलाही बिब्लिकल बेस नाहीये। काही लोक मनुष्याला फॉलो करत आहेत, ते लोक जे काही कुठल्या तरी पिक्चरचं अमेरिकन असेल किंवा आफ्रिकन असेल अशा पिक्चरला फॉलो करत आहेत, पण तुम्ही आणि मी माणसाला फॉलो करणार नाही। कारण यिर्मयाह 17:5 स्पष्ट सांगतं, जो मनुष्याला आपला बाहुबल करतो तो शापित आहे। मग तिथं राजू ठाकूर का असेना, तुम्हाला राजू ठाकूरवर विश्वास ठेवायचा नाहीये, तुम्हाला जिवंत देवाच्या वचनावर विश्वास ठेवला पाहिजे, जे सजीव आणि टिकणारं वचन आहे। जसं आम्ही मागच्या काळात परवा जो मेसेज पाहिला तो हगारच्या जीवनामधून होता, आणि हगारला देवाने त्या बेरशेबाच्या रानामध्ये कशा प्रकारे उत्तेजित केलं, तिचे डोळे उघडले आणि शूर म्हटलेल्या रानामध्ये जिथं तिने देवाला एलरोई म्हणून नाव दिलं होतं, मला पाहणारा देव, त्या देवाला ती विसरली, पण तो देव तिला नाही विसरला। त्या देवाने जरी इस्माईल हा दैहिक पुत्र होता तरी सुद्धा त्याला जे ब्लेसिंग दिलेले आहेत ते ब्लेसिंग आज सर्व जगभरामध्ये आम्हाला पाहायला मिळतात। हा देव अद्भुत देव आहे, प्रभूच्या नावात अद्भुत कृपा करणारा देव आहे। जरी हगार एलरोई नाव विसरली, पण एलरोई नावाचा देव
येशूच्या नावामध्ये आम्हाला आज पण आशीर्वादित करतो आणि आमच्या जंगलामध्ये जिथं आम्ही निराश होतो तिथं आम्हाला आमचे डोळे उघडून आमच्यासाठी जीवनाचे आशीर्वाद देतो. जे आशीर्वाद त्याने हगारला दिले आणि बायबल सांगते की त्या ठिकाणामध्ये तिने पाणी भरून आपल्या मुलाला पाजलं, तीही पिली आणि त्याच रानामध्ये तिचा मुलगा एक मोठा तिरंदाज, एक पारधी झाला, एक शिकारी झाला आणि त्याचं जनरेशन पुढं परमेश्वराने वाढवलं. हालेलुया. पण आज कधी कधी आम्ही हताश होतो, निराश होतो, संपलं आता सगळं. पण मला सांगू द्या, जिथं तुम्हाला वाटतं ना संपलं, पण तिथूनच ज्या तुम्ही देवावरती अवलंबून राहायला लागता ना, तिथून देव कार्य करायला लागतो. जसं संत पौल दुसरे करिंथी याचा पहिला अध्याय वचन 8 मध्ये म्हणतात, आमच्यावरती जी संकट आली त्याच्यामध्ये आमचं मन आम्हाला सांगत होतं आम्ही मरणारच, पण आम्ही त्या देवावर विश्वास ठेवला जो मृतांना सजीव करतो, त्याच्यामुळं ही संकट आमच्यावर आले की आम्ही त्या देवावर भरोसा ठेवावा. आमच्या जीवनामध्ये जे काही अडखळण आले, आज हा व्हायरस असो, फायनान्शियल प्रॉब्लेम असो, नोकरी व्यवसायाच्या अडचणी असो, लेकरांच्या समस्या असो, या सगळ्या गोष्टी का आल्या माहिती का, आम्ही अधिक त्या देवावर विसंबून राहावं आणि केवळ त्याच्या कृपेवर अवलंबून राहावं. कारण तो देव जर एलियाला कावळ्याद्वारे जेवण देऊ शकतो, तो देव रानामध्ये निराश झाल्यानंतर मरणाचे शब्द बोलणाऱ्या एलियाला एकदा नव्हे दोनदा ती भाकर आणि पाणी देऊ शकतो, तर तो येशू काल आज युगानुसारखा आहे जो आमच्या जीवनातही आमच्या निराशित अवस्थेमध्ये आम्हाला संजीवित करतो, उत्तेजित करतो, प्रोत्साहित करतो आणि पुन्हा होवे म्हटल्याने डोंगरावर जसं तो एलियाला घेऊन गेला तसं तो आम्हाला त्याच्या सान्निध्यात आणतो. त्यामुळे गरज नाही आम्हाला कुणाच्या शब्दांची. आज असं झालं, मनुष्याला भावनिक गोष्टी आवडायला लागल्या. जसं तांत्रिक मांत्रिकाकडे जाऊन लोक त्याचे चांगले शब्द ऐकून किंवा उपाय करण्याच्या गोष्टी ऐकायला त्यांना आवडतं, तसं आज कुठंतरी भविष्यवक्त्यांकडे तांत्रिक मांत्रिकासारखं पाण्यात येते. भविष्यवक्त्याच्या सेवकाच्या मी विरुद्ध नाहीये हे पूर्णपणे ऐकून घ्या. मी सगळ्या भविष्यवक्त्यांना रॉंग म्हणत नाहीये. भविष्यवक्त्यांची ओळख तुम्हाला समजली पाहिजे. भविष्यवक्ता तुम्हाला ओळखता आला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला जर तुम्हाला देवाचं वचन माहिती आहे ना, तर तुम्हाला लोकांचं जे ऑफिस आहे, कुठलं ऑफिस आहे, प्रेषिताचं ऑफिस आहे, भविष्यवक्त्याचं ऑफिस आहे, स्वार्थिकाचं ऑफिस आहे, बाळकाचं ऑफिस आहे का शिक्षकाचं ऑफिस आहे, हे तुम्हाला कधी समजल, तुम्हाला भविष्यवाणी कधी समजल, त्यावेळेस तुम्हाला हे वचन ज्यावेळेस समजल त्यावेळेस तुम्हाला भविष्यवाणी समजेल. आज अनेक गोंधळ चालला हो या परिस्थितीमध्ये, पण थोड्या वेळासाठी या कोरोना व्हायरसमध्ये कुठे गेले होते हे भविष्यवक्ते? ज्या वेळेला लाखोच्या संख्येने सगळीकडे महामारीमध्ये लोक मरत होते, कुठं गायब झाले ते भविष्यवक्ते? आता थोडस वातावरण निवळल्यानंतर आता उभे राहिले आहे, लागले बोलायला लागले, देव तुम्हाला सामर्थ्य देते, तुमच्या मिनिस्ट्रीला आशीर्वादित करते, तुम्हाला अभिषेकाने भरते, तुमची वडापावची गाडी चालते, तुमचं हॉटेल चालते, कसलं डोंबल्याचं काय सगळं बंद पडलेलं आहे. आज या सगळ्या पोकळ भूलतापाला बळी पडू नका. या निराशेमध्ये असताना तुम्हाला एकच मार्ग आहे, तो म्हणजे येशू. त्याच्याकडे या, त्याच्याकडे बसा, त्याच्याकडे काय तुम्हाला रडून प्रार्थना करायची करा, तो तुमचे आश्रू त्याच्या मुदलीत सांभाळून ठेवतो आणि वेळ आल्यानंतर तो तुम्हाला दुपटीने आशीर्वादित करतो. त्यामुळं या असल्या कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. मुला सांगतो, आय एम नॉट अगेन्स्ट एनी प्रॉफिटिंग मिनिस्ट्री अँड एनी प्रॉफिट अँड एनी प्रॉफिटस. कुठल्याही भविष्यवक्ती, भविष्यवक्त्या किंवा भविष्यवक्त्याच्या सेवेच्या विरुद्ध मी नाहीये, पण मला वाईट वाटतं की या परिस्थितीमध्ये हे लोक देवाचं वचन सांगून लोकांना एनकरेज करण्यापेक्षा त्यांच्यावरती अजूनही भविष्यवाणी करत, नीट बोलता पण येत नाही. आय प्रॉफिस यू, आय प्रॉफिस आय म्हणायच्या आधी आय प्रॉफिस यू काहीतरी कुठंतरी ऐकायचं, कुणातरी ठोकायचं, याच्याने काम होत नाही. हो माणसाचे शब्द तुमचं जीवन बदलणार नाही, हे जीवनाचे शब्द तुमचं जीवन बदलत. हे सजीव, या टिकणाऱ्या शब्दांकडे आम्ही लक्ष लावलं पाहिजे. यासाठी आपण आज आपण या निराशेतून कसं उठावं, कशी सेवा करावी, कसं आपलं कामकाज करावं, कसं पुढं जावं, याकडे आपण लक्ष लावलं पाहिजे. या कुठल्याही भावनिक गोष्टीच्या नादी लागू नका प्रियांनो. या भावनिक गोष्टी तुमचं जीवन बदलणार नाही, तर आत्मिक गोष्टी तुमचं जीवन बदलणार आहे. आणि आत्मिक गोष्टीसाठी तुमच्या देवाची तुमच्याबरोबर असणारी संगती, तुम्ही जी संगती त्याच्याबरोबर करता ती सहभागिता, त्याला जो वेळ, देवाला आज काय पाहिजे माहिती आहे सगळ्यात जास्ती? देवाला तुमची धन दौलत वगैरे काय नाही पाहिजे, देवाला तुमचा एक बेस्ट टाइम पाहिजे. देतोय का आम्ही? काय या पिरियडमध्ये आम्ही कुरकुरच करतोय, काहीतरी कुणाकुणा ऐकण्याचा प्रयत्न करतोय,
कुणी माझ्यासाठी भविष्यवाणी करते का? काही लोक तर टाईप करतात माझ्यासाठी भविष्यवाणी करा. आम्हाला समजत नाही आम्ही कुठं चाललोय आज. आज मोस्टली या सगळ्या गोष्टी ज्या बंद पडल्या होत्या त्या हळूहळू पुन्हा चालू व्हायला लागल्यात. आणि त्याच्यामुळे तेच लोक फसणार आहेत जे अज्ञानी आहेत, जे बालकाप्रमाणे दूध पित आहेत, किंवा जे फक्त चमत्काराला नमस्कार करण्यात इंटरेस्टेड आहे, ज्यांना फक्त स्वार्थीपणाचा विश्वास ठेवायचा आहे, तेच अडकणार आहेत. पण धन्य ते लोक, त्यांना काय मिळू अगर नाही मिळू, ते म्हणतात मी शेवटपर्यंत देवा तुझ्याशी प्रामाणिक राहील. निघा यातून बाहेर, यात अडकू नका. आज आपण पौलाच्या जीवनातून काय गोष्टी पाहणार आहोत. पौल त्याच्या काळामध्ये, सुरुवातीच्या समयामध्ये पौल पण काही क्षेत्रामध्ये निराश होता. आणि पौलाला देवाने एका सेवकाच्या द्वारे अशा प्रकारे त्याला उभं केलं, पौलाची सेवकाई अशा प्रकारे देवाने स्विंग मध्ये पुढे आणली. पण त्याच्यासाठी एक व्यक्ती आहे, त्या एका व्यक्तीने पौलाला त्याचा शोध करून त्याला वेळ देऊन पौलाला समजून घेऊन पौलाला प्रोत्साहित करून त्या निराशेच्या गर्तेतून बाहेर काढलं. ज्या वेळेला संत पौल दमस्कच्या रस्त्यावरून अनेक ख्रिस्ती लोकांना बांधून घेऊन चालला होता, आम्हाला सगळ्यांना माहिती ती स्टोरी, त्या रस्त्यावरती त्याला प्रभूशुद्ध दर्शन झालं आणि त्याने आवाज ऐकला, शौला शौला. तो म्हटला कोण आहे प्रभू? तो म्हटला तू ज्याचा छळ करतो मी तो येशू आहे. पगानीवर लात मारणं हे तुला शोभत नाही. आणि पौल त्या ठिकाणामध्ये बायबल सांगतं तो आंधळा झाला. जरी पौल त्या ठिकाणामध्ये शारीरिक दृष्टीने आंधळा झाला, पण आत्मिक दृष्टीने त्यांनी येशूला पाहिलं, तो दर्शन पाहू लागला. आणि मग हनन्याला पाठवण्यात आलं. ऍट अ टाइम दोघांचं दर्शन मॅच होते आणि हनन्या येतो आणि देवाची इच्छा पूर्ण करतो. अनन्या शौलासाठी प्रार्थना करतो आणि शौलाच्या डोळ्यावर खपल्यावर खपडीसारखं काहीतरी पडतं आणि तो उठतो, बाप्तिस्मा घेतो. तिथून पुढे आपण काय गोष्टी पाहणार आहोत. आणि तिथं एक ठिकाणामध्ये शौल कुठंतरी निराश झाला, कुठंतरी तो बॅकस्लाइड झाल्यासारखा झाला, पण त्याला एका व्यक्तीने पुन्हा उभं केलं. कसं उभं केलं? कशी सेवा काय झाली? आज आपण शौलाचा पौल झाला. आणि पण तो पौल झाल्यानंतर बरेचसे विश्वासामध्ये नवीन लोक येतात. मी माझ्यावरून सांगतो, ज्या वेळेला माझं बॅकग्राऊंड जे एवढं बेकार होतं, गुन्हेगारी क्षेत्रातून मी प्रभूमध्ये आलो, मला कुणी वेळेमध्ये कुणी एनकरेज केलं नाही, मला वाईट वाटत त्या गोष्टीचं. लोक उलट डिस्करेज करायचे, निरुत्साही करायचे उत्साहित करण्यापेक्षा. पण जरी कुणी आम्हाला उत्साहित केलं नाही, तर पवित्र आत्मा जो आहे तो आम्हाला उत्साहित करतो. फक्त भावनिक गोष्टीने व्यवहारा करण्याने उत्साहित नाही होत, ज्यावेळेस पवित्र आत्मा त्याच्या वचनातून शिकवतो ना, माझ्या मुला माझ्या मुली तू हे करायचं, त्यावेळेला मी उत्साहित होतो. तर आज आपण ज्या वेळेला त्याने बाप्तिस्मा घेतला, त्याचा बाप्तिस्मा हनन्याकडून झाला, प्रेषितांचं कृत्याचा 9 अध्याय आणि वचन 18 पुढे, तक्षणी त्याच्या डोळ्यावरून खपल्यासारखे काही पडले व त्याला दृष्टी आली आणि त्याने उठून बाप्तिस्मा घेतला. मग अन्न घेतल्यावर त्याला शक्ती आली. यानंतर तो दमिश्कातल्या शिष्यांबरोबर काही दिवस राहिला आणि त्याने लागले सभास्थानामध्ये येशू विषयीची घोषणा केली की तो देवाचा पुत्र आहे. रबी येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे, जो देवाच्या पुत्राची विटंबना करणारा, देवाच्या पुत्राच्या विरुद्ध जाणारा, सेवेला अडखळण करणारा, तोच देवाच्या पुत्राची सुवार्ता सभास्थानामध्ये जाऊन यहुद्यांना सांगायला लागला. जो विरोधक होता तो समर्थक झाला. पुढे जाऊया. तेव्हा हे सर्व ऐकणारे विस्मित होऊन म्हणू लागले, हे नाव घेणाऱ्यांना ज्याने यरुशलेम नाश केला तोच हा नव्हे काय? याच येशूच्या नावाने जे लोक सेवा करत आहेत त्यांचा नाश करणारच नाही का? पुढे जाऊया. आणि त्याला बांधून मुख्य याजकाकडे न्यावे म्हणून येथे आला होताना, मग शौलाला तर अधिक व अधिक सामर्थ्य प्राप्त होत गेले आणि येशू हाच ख्रिस्त आहे असे सिद्ध करून दमिश्कात राहणाऱ्या यहुदी लोकांना कुंठित करीत राहिला. येशू हाच ख्रिस्त आहे
हे तो प्रभावशाली पद्धतीने सांगत होता, वचनातून प्रूफ करत होता, सिद्ध करत होता, उगत पोकळपंती करत नव्हता तो। आणि मग असं बरेच दिवस चालले तेव्हा यहुदी लोकांनी त्याला ठार मारण्याचा मनसुबा केला। यहुद्यांनी पाहिला हा आपलाच माणूस होता आणि आपल्या लोकांना आता कुंठित करतोय। कुंठित करणं म्हणजे तो असा प्रचार करायचा ना यहुदी लोकांचे तोंड बंद व्हायचे आणि त्यांच्याकडे प्रश्नही नसायचे आणि उत्तरही नसायचे आणि त्यांना कुठं ना कुठं येशूला स्वीकारण्यासाठी ते मजबूर व्हायचे। पण काही यहुद्यांनी मनसुबा केला त्याला मारण्याचा, पण त्यांचा तो कट शौलाला समजला कारण शौल हा आत्म्यामध्ये भरत भरत गेला होता। त्यांनी तर त्याला मारण्याकरता रात्रंदिवस येशूवर पाळत ठेवली होती, शौलाला मारण्यासाठी येशूवरती पाळत ठेवली होती त्याला संपवण्यासाठी। परंतु त्याच्या शिष्यांनी रात्रीच्या वेळी शौलाने दमिश्कस मध्ये जिथं त्याला देवाने दर्शन दिलं त्याच दमिश्कस मध्ये शौलाची सेवा देवाने फलदायी केली आणि तिथं त्यांनी काही शिष्य तयार केले आणि त्या शिष्यांनी बायबल सांगतं रात्रीच्या वेळी त्याला नेले व पाटीतून, पाटी म्हणजे एक टोपली ज्याच्यामध्ये उतरण्यासाठी चढवण्यासाठी गोष्टी ते उपयोगात आणायचे कड्यावर उतरताना, जसं आम्ही यहोशुआच्या काळात पाहतो त्या दोन जासुदांना रहाब वेशीच्या घरातून खिडकीतून पाटीतून खाली त्यांना उतरवण्यात आलं आणि बायबल सांगतं पाटीतून गावकुसावरून खाली सोडून उतरवले म्हणजे शौलाला तिथं वाचवलं। मग तो यरुशलेमेत आला, दमस्कस मधून तो यरुशलेम मध्ये आला आणि शिष्यांबरोबर मिळण्या मिसळण्याचा प्रयत्न करू लागला। मी तर हा प्रश्न विचार केला, मिळण्या मिसळण्याचा प्रयत्न करू लागला म्हणजे याचा अर्थ त्याला कोणी स्वीकारत नव्हतं। जरी तो म्हणत होता अहो मी बदललोय, माझं तारण झाले, येशूने मला दर्शन दिले, कारण सगळ्या यरुशलेमच्या मंडळीतल्या लोकांना माहिती होत हाच हा माणूस आहे ज्याच्यामुळं स्टेफन रक्त साक्षी झाला, याच्यामुळंच आमचा स्टेफन मेला, याच्यामुळंच आमचे कित्येक लोक कैदेत टाकण्यात आले, याच्यामुळंच आमच्या कित्येक लोकांची पांगापांग झाली, याच्यामुळंच कित्येक लोक मारण्यात आले, म्हणून कुणी त्याला भाव द्यायना, कुणी त्याचं ऐकून घ्यायना आणि कुणी त्याच्यावर विश्वास ठेवाना। आणि त्याच्यामुळं कुठंतरी शौल निराशेमध्ये होता, प्रभू मी बदललोय पण लोक विश्वास ठेवाना हो या विचारात तो असताना, परंतु हा शिष्य आहे असा त्यांचा विश्वास नसल्यामुळे ते सर्व त्याला भीत होते, त्याला घाबरतही होते आणि त्याला त्या ठिकाणामध्ये कदाचित इनडायरेक्टली तिथं कुठेतरी त्याला इन्सल्ट केला जात होता, अपमानित केला जात होता आणि त्याचबरोबर त्याची भीती पण होती कारण शौलाने अनेकांचा त्या ठिकाणामध्ये छळ केला होता आणि स्टेफनाला मारण्यामध्ये त्याचा सगळ्यात मोठा हात होता। पुढे बायबल सांगतं तेव्हा बर्नबा त्याला घेऊन प्रेषितांकडे आला, बर्नबा याचा अर्थ बोधपुत्र, आणि बर्नबास हा एक असा व्यक्ती आहे ज्याने शौलाच्या कॉलिंग वर विश्वास ठेवला। शौल निराश होता, कदाचित यरुशलेम मध्ये शौल कुठंतरी एखाद्या मंदिराच्या पायरीच्या कोपऱ्यात बसला असल आणि गहन विचारत गेला असल, प्रभू तू मला दर्शन दिलं, तू मला सांगितलं तुझ्यासाठी मला दुःख भोगायचे, तू मला सांगितलंय मला राजा यहुद्यांपर्यंत अन्य जातीपर्यंत सुवार्थ सांगायची, पण प्रभू माझ्यावर लोक विश्वास ठेवत नाही अशा निराशेत तो होता, प्रभू माझी सेवा वाढत नाहीये अशा निराशेत तो होता। आज कुठला सेवक मला पाहणारा त्याला असं वाटतंय तो निराश आहे, मला सांगू द्या त्या निराशेचा अंतरून झटका। बर्नबास त्या काळामध्ये होता, पण या काळात पवित्र आत्मा आहे जो तुम्हाला उत्तेजित करण्यात, प्रोत्साहित करण्यात आणि पुन्हा तुम्हाला सेवेत उभं करण्यास समर्थ आहे। हालेलुया। तर या ठिकाणामध्ये बर्नबासनी पाहिलं शौल निराशेत आहे, बर्नबास काय करतो त्याला प्रेषितांकडे नेतो, जे नावाजलेले प्रेषित, जे देवाचे प्रेषित म्हणून ज्यांचा दबदबा त्या यरुशलेम मध्ये होता त्या प्रेषितांकडे बर्नबास त्याला घेऊन गेला। तेव्हा आणि त्याला वाटेत प्रभूचे दर्शन कसे झाले, म्हणजे हे दर्शन बर्नबासला पौलाने सांगितलं आणि पौलाने ते खूप चांगल्या प्रकारे समजून घेतलं, पौलाने त्याच्या दर्शनाची थट्टा नाही उडवली, पौलाने त्याच्या साक्षीचा त्या ठिकाणामध्ये मस्किनी किंवा टिंगल नाही केली, तर बर्नबासनी पौलाच्या दर्शनावर विश्वास ठेवला। आणि बायबल सांगतं तेव्हा प्रभू त्याच्याबरोबर कसा बोलला आणि येशूच्या नावाने दमिश्कास त्यांनी धैर्याने कसे भाषण केले हे सर्व त्यांनी त्यांना सांगितले। या ठिकाणामध्ये शौलाची एक प्रकारची या ठिकाणामध्ये
बार्नबासने प्रेषितांना माहिती देण्याचा प्रयत्न केला। त्याच्या बाजूने त्या ठिकाणामध्ये मी वशिलीबाजी नाही म्हणणार, पण शौलाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला। आणि बाजू मांडताना पहिली गोष्ट तो सांगतो की याला प्रभूचं दर्शन झालेलं आहे। हे कोण मांडत आहे बाजू? बार्नबास। प्रेषितांसमोर याला प्रभूचं दर्शन झालेलं आहे। नंबर दोन, तो म्हणतोय प्रभू याच्याशी बोललेला आहे। नंबर तीन, दमिस्कामध्ये याने धैर्याने लोकांना येशू हाच प्रभू आहे हे धैर्याने सांगितलं। तीन गोष्टी सांगते बार्नबास इथं। नंबर एक, शौलाचं दर्शन। नंबर दोन, शौलाला प्रभूची झालेली वाणी। नंबर तीन, शौलाने दमिस्कामध्ये केलेली प्रभूची सेवा। या तीन गोष्टी दमिस्कस मधल्या बार्नबास त्या ठिकाणामध्ये यरुशलेम मध्ये लोक त्या प्रेषितांना सांगतोय। आणि झालं असं, तो यरुशलेमेत प्रभूच्या नावाने धैर्याने बोलत त्याचबरोबर जात येत असे। तो यरुशलेमेत प्रभू येशूच्या नावाने धैर्याने बोलत व त्याचबरोबर जात येत असे। या ठिकाणामध्ये काय सांगते वचन आम्हाला? या ठिकाणामध्ये बार्नबास हा शौलाबरोबर आहे। त्याला बाकी कोणी साथ द्यायला नव्हतं, शौलावर विश्वास ठेवला दुसरं कोणी नव्हतं, परंतु बार्नबासने शौलावरती आत्मविश्वास ठेवला, शौलाला पात्र समजलं। जरी त्याला लोक त्या लेवलनी पाहत नव्हते, पण बार्नबास त्याला त्या नजरेने पाहत होता। शौलाला एक प्रकारची त्या ठिकाणामध्ये तुच्छतेची वागणूक होती, परंतु बायबल सांगतं की या ठिकाणामध्ये तो यरुशलेमेत प्रभू येशूच्या नावाने धैर्याने बोलत त्याच्याबरोबर जात येत असे। शौलाचा मित्र एकच होता बार्नबास, आणि ते सेवा एकत्र ते करत होते। पुढे असं झालं, शिवाय तो हेल्लेनी व यहुद्यांबरोबर बोलत असे व वादविवाद करीत असे, म्हणून ते त्याला मारण्याचा प्रयत्न करू लागले। बंधुजनांना हे समजल्यावर त्यांनी त्याला कैसरियात नेले व पुढे तारसास पाठवले। मग असं झालं, त्या ठिकाणामध्ये शौलाला मारण्याचा कट रचायला लागले। यरुशलेम मधून ज्याच्याकडे अधिकार होता ख्रिस्ती मंडळीचा छळ करायचा, पण त्याच ख्रिस्ती मंडळीच्या वतीने शौल प्रचार करायला लागला, येशू हाच प्रभू आहे हे विश्वासाने सांगायला लागला। आणि सांगत असताना त्या ठिकाणामध्ये त्याला मारण्याचा प्लान होऊ लागला। त्यावेळेला काय झालेलं आहे, तर शौल पुन्हा तारसला गेला। शौलाला पुन्हा आपल्या गावी पाठवण्यात देण्यात आलं, शौलाला त्या ठिकाणामध्ये पाठवून दिलं। आणि त्या पिरियडमध्ये असं झालं की जे काही सेवकाई आम्ही पाहतो स्टेफनाचा छळा बघून, त्यानंतर अकरा अध्यायाकडे आम्ही ज्यास येतो, अंतुकियामध्ये एका मंडळीची खबर येते। अंतुकियामध्ये एका मंडळीची खबर येते की स्टेफनाच्या छळावरून जे पांगलेले लोक यरुशलेम सोडून अंतुकियात गेले होते, तिथं त्यांच्यावरती देवाची कृपा झाली आणि मोठ्या संख्येने यहुदी हेल्लेनी अन्य जातीचे लोक येशूवर विश्वास ठेवायला लागले। आणि हे ज्या वेळेला कळलं, त्या प्रेषितांनी काय केलं माहितीये का? प्रेषितांनी ती खबर काढून घ्यायला, खरंच सत्य आहे का, खरंच अंतुकियामध्ये देव कार्य करतोय का हे पाहण्यासाठी बायबल सांगतं प्रेषितांचं कृत्य अकरावा अध्याय आणि वचन 22 पासून पुढे नीट ऐका। त्यांच्याविषयीचं म्हणजे अंतुकियातल्या लोकांविषयीचं वर्तमान यरुशलेमच्या मंडळीच्या काने आले, तेव्हा त्यांनी बर्नबास अंतुकियात पाठवले। कुणाला पाठवलं? बर्नबाला पाठवलं। बर्नबा एक देवाच्या आत्म्याने परिपूर्ण असा होता, अभिषेकाने भरलेला होता, वचनात पारंगत होता, आणि त्याला पाठवले झाले की बाबा बघून या की खरंच तो प्रकार आहे का। आणि पुढे असं झालं, बर्नबा तिथं पोहोचल्यावर देवाची कृपा पाहून हर्षित झाला आणि त्याने त्या सर्वांना बोध केला की दृढ निश्चयाने प्रभूला बिलगून राहा। तो चांगला मनुष्य होता आणि पवित्र आत्म्याने विश्वासाने पूर्ण होता, तेव्हा प्रभूला पुष्कळ जण मिळाले। नंतर नीट ऐका, हे 25 वचन नीट ऐका। नंतर तेव्हा या ठिकाणामध्ये बायबल सांगत, नंतर प्रभूला पुष्कळ जण मिळाले, नंतर तो शौलाचा शोध करावयास तारसास गेला। कोण? बार्नबास। कुणाला शोधायला गेला? शौलाला। जो शौल अंदाजे एक वर्षभर पकडून चाला, एक वर्षभर शौल यरुशलेममधून तारसमध्ये गेला, कारण की यहुदी लोक शौलाला मारायला टपले होते, कारण शौलाची सेवा इतकी जबरदस्त होती की बरेच यहुदी लोक येशूकडे आले होते।
आणि म्हणून त्या पिरियड मध्ये शौलाला घरी पाठवण्यात आलं. कदाचित शौल त्या पिरियड मध्ये ना कुठेतरी निराशेत असेल. प्रभू माझं काय चुकतंय, मला सेवा करायची तुझी, मला तुच्छ लेखण्यात येते, तू मला दर्शन दिले, तू माझे डोळे उघडलेत, तू माझ्याशी बोललाय, हे सगळं असताना मी माझ्या घरी काय करतोय प्रभू, मी किती दिवस घरी बसू. अशा निराशेत असताना बायबल सांगत बार्नबास शौलाचा शोध करायला तारसासला गेला. आज प्रभू येशूचा आत्मा, पवित्र आत्मा, तुम्ही ज्या निराशेत आहे ना त्या निराशेत तुमचा शोध घेईल. तुम्ही जिथे आहे ना तिथून तुमचा शोध घेऊन तुम्हाला यरुशलेमला घेऊन येईल, तुम्हाला अंतुकियाला घेऊन येईल. काळजी करू नका, या निराशेत बसून दुःखाचे शब्द बोलू नका. आणि झालं असं, त्याचा शोध लागल्यावर त्याने त्याला अंतुकियास आणले. बार्नबासनी हे जे डिसिजन घेतले ना, तर मी निर्णय घेताना पाहतो की प्रेषितांना जाऊन विचारलं नाही त्याने, पण बार्नबासला हे माहिती होत शौलाच्या ठाई देवाचा अनुग्रह आहे. कारण शौलाविषयी या तीन गोष्टी त्याने प्रेषितांना सांगितलं होतं. नंबर एक, शौलाला दमिश्कच्या रस्त्यावरती झालेलं दर्शन, शौलाला देवाने दिलेली वाणी, शौलाने दमिश्कामध्ये केलेली देवाची सेवा, दर्शन, वाणी आणि सेवा, या तीन गोष्टीच्या ज्या चांगल्या गोष्टी ज्या बार्नबासला माहिती होत्या त्याच्यावरून बार्नबासने काय केलं, कुणाचं लक्ष शौलाकडे नव्हतं. याच्यावरती कुणी इतका अध्ययन करत नाही किंवा जे करत असतील त्याबद्दल देवाला धन्यवाद, कुणी याच्यावरती एवढे विचार केला नाही. परंतु बार्नबासने विचार केला, बार्नबासने विचार केला असता तर बार्नबासने यरुशलेम मधून दुसऱ्या कुणाला तरी आणू शकला असता, यरुशलेम मधून कदाचित तो मथियाला घेऊन आणू शकला असता, थोमाला आणू शकला असता. परंतु बार्नबासला माहिती होत इथं काम करण्यासाठी एक व्यक्ती चांगला आहे, जो कुठेतरी एकटा पडलाय, ज्याला कुणी विचारत नाहीये, ज्याची कुणी कदर करत नाहीये, ज्याचं महत्व कुणाला कळत नाहीये. चला आपण जाऊन शौलाचा शोध करू. आणि बायबल सांगतं बार्नबासने शौलाचा शोध केला आणि त्याला अंतुकियाला घेऊन आला. शौल एकटा पडला होता, एकांतामध्ये होता तो, एकदम त्याला एकटेपणाचा अनुभवत तो होता. पण त्यावेळेला बार्नबास जातो आणि म्हणतो, शौला चल आपल्याला एक मोठी सेवा करायची, आपल्याला एक मोठं कार्य करायचंय. आणि ज्यावेळेला बार्नबासला त्याने पाहिलं असल, शौलाला आनंद झाला असल, कारण बार्नबासने ऑलरेडी शौल काय आहे याची ओळख यरुशलेमच्या प्रेषितांना सगळ्यांना करून दिली होती. काय ओळख करून दिली होती, शौल साधारण व्यक्ती नाहीये, येशूचं दर्शन पाहणारा आहे, येशूची वाणी ऐकणारा आहे आणि येशू हाच प्रभू आहे हे उघडपणे धैर्याने सांगणारा, एक धैर्याने बोलणारा, एक आक्रमक प्रचारक आहे की ज्याच्या पिशिंगने यहुदी लोक देवाकडे वळतात, हे त्याला माहिती होतं. आणि जसं मी जस तो सीन डोळ्यासमोर घेतो, तार्स मध्ये कदाचित शौल आपल्या दारामध्ये निराशे डोक्याला हात लावून बसला असल आणि त्याने दूर पाहिलं असल बार्नबासला येताना. आणि बार्नबासला येताना पाहिल्यानंतर शौलामध्ये त्या ठिकाणामध्ये एक निराशेतून आशा निर्माण झाली. त्याला कळलं बार्नबास आलाय म्हणजे देवाने माझ्यासाठी दरवाजा उघडलाय, बार्नबास आलाय म्हणजे देवाने माझ्यासाठी सेवेचे दरवाजे उघडलेले आहे, बार्नबास आलाय म्हणजे येशू माझा उपयोग करून घेणार आहे. पण तो जो एक वर्षाचा कालावधी होता ना त्याच्यामध्ये शौल कुठंतरी निराशेत होता, कुठंतरी विचारत होता काय करणार, मी कसं करणार, कुठून करणार, कशी सेवा करणार. पण मला सांगू द्या, तुम्ही विचार करू नका, तुमच्या सेवेच्या वाटा, तुमच्या नोकरीच्या वाटा, तुमच्या बिझनेसच्या वाटा, तुमच्या कुटुंबाच्या वाटा देव स्वतः तयार करून. त्या काळात बार्नबास शौलासाठी होता ना, या काळात पवित्र आत्मा तुमच्या माझ्यासाठी आहे. हालेलुया. आणि झालं असं की बायबल सांगतं की तो त्याला घेऊन अंतुकियास आणलं. मग असे झाले की त्यांनी म्हणजे दोघांनी नीट ऐका, तिथे वर्षभर मंडळीमध्ये मिळून मिसळून शौल आणि बार्नबास अंतुकियाच्या लोकांमध्ये मिळून मिसळून, यरुशलेमच्या लोकांनी शौलाला मिळून मिसळून वागून नाही घेतलं. यरुशलेमचे शिष्य शौलावर विश्वास ठेवत नव्हते, पण अंतुकियामध्ये त्याला मिळून मिसळून जाण्यासाठी त्याच्या हृदयावरती ज्या जखमा होत्या ना त्या जखमा भरून गेल्या. आणि शौलाला असं वाटलं मी माझ्या लोकांमध्ये आलो. मिळून मिसळून बायबल सांगत त्यांनी बऱ्याच लोकांना शिकवलं, बार्नबासनी आणि शौलाने बऱ्याच लोकांना शिकवलं, त्यांना शिष्य तयार केलं आणि शिष्यांना ख्रिस्ती हे नाव पहिल्यांदा अंतुकियास मिळालं. का बघ मिळालं, त्याच एकमेव कारण
बार्नबासने शौलाला उत्तेजित केलं. शौल त्या निराशेतून उठला. शौल जर तार्समध्ये राहिला असता तर आज आम्ही जे 14 पत्र जे पाहतो, जे रोमकराच्या पत्रापासून ते इब्रीकराच्या पत्रापर्यंत जी 14 पत्र आम्ही पौलाचे पाहतो, हे 14 पत्र नसून तर 14 मंडळे आहेत. हजारो मंडळ्यांना त्यांनी जन्म दिला, हजारो शिष्यांना त्यांनी तयार केलं, अनेकांना विश्वासात बलवान केलं, अनेक चिन्ह चमत्कार केले, वादळ वारे संकटांचा सामना केला, मोठ्या झळातून गेला. जर तो तास मध्ये बसून राहिला असता त्या निराशेमध्ये कदाचित शौल संपला असता. पण मला सांगू द्या, जो देव ज्याला निवडतो त्याला तो निराशेत पडू देणार नाही. आणि देवाने तुम्हाला आणि मला या युगाच्या निर्मितीपूर्वी तुम्हाला आणि मला इफिस 1:4 प्रमाणे ख्रिस्त येशू मध्ये निवडून घेतलेला आहे. मग का मी निराश होतो? का मी या भौतिक गोष्टीचा विचार करतो? का मी या गोष्टीकडे पाहून आम्ही कुठंतरी स्वतःला आम्ही दोष भावण्यात देतो? मी पौलाचा हा पहिला पार्ट आज घेत आहे. ज्या पुढच्या सेशन मध्ये मी येईल त्याच पुढचा पार्ट आपण पाहणार आहोत. तर त्या पार्ट मधून आपण आणखी काही गोष्टी पाहणार आहोत. पण मला आजच्या दिवशी काय सांगायचं तुम्हाला, का तुम्ही निराश आहात? शौल सुद्धा ज्याला दर्शन झालं होतं, नीट ऐका माझे शब्द, ज्याने देवाची वाणी ऐकली होती, ज्याला देवाने विशेष पाचारण केलं होतं, जो यहुद्यांना येशू हाच प्रभू आहे हे सांगून त्यांना कुंठित करत होता आणि त्यांना ख्रिस्ताच्या मार्गात आणत होता, हा शौल आपल्या गावी जाऊन तार्समध्ये त्याला पाठवून देण्यात आलं होतं. तार्समध्ये जाऊन त्या ठिकाणामध्ये तो कुठंतरी त्या निराशेत होता, परंतु त्या शौलासाठी देवाने बार्नबासला पाठवलं. आणि बार्नबासनी नुसतं जाऊन शौलाला उत्तेजित केलं नाही, तर बार्नबासनी त्याला अंतुकियामध्ये एक बेस्ट टीचर म्हणून त्याला अपॉइंट केलं. आपण आणखी काही गोष्टी शौलाच्या पाहणार आहोत की शौलाचा पौल झाल्यावर देवाने त्याला कसा उपयोग केला. आम्ही कधी कधी विचार करतो, देवा आम्ही आमच्या जीवनामध्ये का असे आहोत? पण मला सांगू द्या, हा देव उत्तेजित करणारा आहे, हा देव प्रोत्साहित करणारा देव आहे, हा देव आम्हाला मोहिमेवर नेणारा देव आहे. तुम्हाला असं वाटते संपले, पण देव म्हणतोय माझ्या मुला माझ्या मुली मी आज नवीन सुरुवात करत आहे. तुम्हाला आता वाटलं काय होणार नाही, परमेश्वर म्हणतोय मी तुझ्या डोळ्यांनी पाहिलं नाही, कानाने ऐकलं नाही, तुझ्या विचारात आलं नाही, अशा अद्भुत गोष्टी करणार आहे. पण काय, आज तुम्ही या निराशेत बसून राहणार आहात? ज्या वेळेला बार्नबास ज्या वेळेस तार्स मध्ये शौलाच्या घरी गेला असेल, त्या ठिकाणामध्ये जर शौल म्हटला असता बार्नबासला, नाही नाही मला काही यायचं नाहीये, यरुशलेमच्या लोकांनी मला अपमानित केले, यरुशलेम मधून मला माझ्या घरी पाठवून देण्यात आलं, त्या लोकांनी माझ्या दर्शनावर विश्वास ठेवला नाही, त्या लोकांनी प्रभू माझ्याशी बोलला याच्यावर विश्वास ठेवला नाही, त्या लोकांनी मी दमस्कामध्ये सेवा केली या सेवा विश्वास ठेवला नाही, मला तार्सला पाठवून देण्यात आलं, मी काही येत नाही बाबा तुझ्या बरोबर. जर तसं म्हटलं असता तर मला सांगू द्या, शौलाचा हा टर्निंग पॉइंट होता. तुम्ही जर बायबलचा अभ्यास करणारे असाल ना, तर या पॉइंट पासून शौलाचं लाईफ चेंज झालं. इथून पुढे शौल जसा निघाला ना, तो मागे वळून कधी पाहिलं नाही त्यांनी, अद्भुत कार्य केलं. आणि या शौलाला लोकांनी म्हटलं जगाची उलटा पालट करणारा. हा शौल जर आपला तार्स सोडून जर अंतुकियामध्ये आला नसताना, तर या शौलाच्या जीवनामध्ये ती निराशा त्याला संपून टाकली असती. परंतु हा शौल तार्स मधून बार्नबास बरोबर अंतुकियामध्ये आला, म्हणून अंतुकियापासून त्याची सेवा पुढं आणि पुढं अंतुकियातून करिंथकरामध्ये बिरियामध्ये गलतियामध्ये इफिसमध्ये थेसलिकियामध्ये लावदिकियामध्ये गलतियामध्ये पुढं आणि पुढं पुढं जात गेला. आणि त्या सेवकाने अद्भुत सेवा केली. कधी हा एक टर्निंग पॉइंट होता त्याच्या लाईफचा. उठा, या कोरोना व्हायरस मध्ये टर्निंग पॉइंट तुमच्याकडे आलाय. उठा त्या निराशेतून, उठा त्या दोष भावनेतून, उठा त्या सर्व आपल्याला कोसलेल्या गोष्टीतून. स्वतःला दोष लावू नका, परिस्थितीला दोष लावू नका, कुठलं दुःख झालं म्हणून देवाला दोष लावू नका, आजच्या अडचणीतून चालला म्हणून परिस्थितीमध्ये दोष लावू नका, कुठल्या मनुष्याला दोष लावू नका, स्वतःला दोष लावू नका. कारण देवाने आम्ही जे वचन निवडलेले आहे, स्तोत्र 32:1 प्रमाणे, ज्याच्या अपराधांची क्षमा झाली आहे तो मनुष्य धन्य, ज्याच्या अपराधांवर पांघरून घालण्यात आलं तो मनुष्य धन्य, ज्याच्या हिशोबी देव कुठलाही दोष लावत नाही तो मनुष्य धन्य. आज तुम्ही धन्य आहात. येशूच्या रक्ताचं पांघरून तुमच्या आणि माझ्यावरती आहे. येशूचं रक्त आम्हाला पापमुक्त करतं, शापमुक्त करतं, आणि त्याच्याही बरोबर दोषमुक्त करतं. म्हणून दोष भावनेत राहू नका.
या परिस्थितीकडे बघून निराश होऊ नका. अजिबात मनुष्याला देवाला आणि स्वतःला दोष लावून घेऊ नका. परिस्थितीला दोष लावू नका. परिस्थिती बदलणारा मरणावर विजयी झालेला देव आहे. शौल तारसमधी दबाबदमधला म्हटला असं, बाबा तू कोण वे कुठला लागून गेला? पेत्राने माझ्यावर विश्वास ठेवला नाही, योहानाने माझ्यावर विश्वास ठेवला नाही, याकोबाने माझ्यावर विश्वास ठेवला नाही, तू कोण मला सांगणारा? पण त्यांनी विश्वास ठेवला, कारण त्याला माहिती होतं त्याच्या दर्शनावरती संबंध यरुशलेम मध्ये एकच व्यक्ती विश्वास ठेवणारा होता, आणि तो म्हणजे बारनबास, ज्याने उघडपणे सांगितलं शौलाला दिमिस्काच्या रस्त्यावर येशूने दर्शन दिलं. दिमिस्काच्या रस्त्यावर शौला बरोबर येशू बोलला, आणि त्याच दिमिस्का म्हटलेल्या शहरामध्ये शौलाने जी सेवा केली त्याच्याद्वारे अनेक यहुदी शिष्य म्हणून देवाच्या राज्यात आले. हालेलुया. आज तुमच्यावर कोणी विश्वास ठेवा का नाही ठेवू, पण तुमच्यावर विश्वास ठेवणारा त्या देवाची ओळख काय माहितीये का? विश्वसनीय देव. हालेलुया. विश्वसनीय देव, विश्वासाचा उत्पादक देव, जो तुमच्यावर विश्वास ठेवतो. जरी कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, तुमचा आणि माझा उद्धारक येशू ख्रिस्त, जो आमचा मित्र, जो आमचा सखा, जो आमचा बंधू, जो आमचा तारदारा, जो आमचा उत्तम मेंढपाळ, तो आमच्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणतो जावा आणि तू कियात, तुमच्याद्वारे मला सेवा करायची. आणि तू कियात गेल्यावर पौल आणि बार्नबासनी जी सेवा केली त्या सेवेद्वारे शिष्यांना ख्रिस्तीय नाव मिळालं. पेत्र आणि योहानाने जाऊन सेवा केलेले ख्रिस्तीय नाव नाही मिळालं. एका व्यक्तीने एका निराशित असणाऱ्या व्यक्तीला उभं केलं. बार्नबासनी त्याला निराशेतून उभं केलं, तेव्हा जाऊन त्यांनी सेवा केली. आपण हा पौलाचा मेसेज आपण टप्प्याटप्प्यात पाहणार आहोत. खूप अद्भुत गोष्टी आहेत. मी साधारण सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगू इच्छितो. खूप काही भविष्यवाण्या ज्या गोष्टी सांगण्यात मी इंटरेस्टेड नाहीये, कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत? तुम्हाला दुःखातून उठणं गरजेचं आहे, तुम्हाला भयातून उठणं गरजेचं आहे, तुम्हाला निराशेतून उठणं गरजेचं आहे. आणि निराशेवर विजय कसं व्हायचं? आज शौल आम्हाला शिकवते. शौल शिकवते, सोडा आपलं तार्स आणि या अंतुकियामध्ये, सोडा आपलं दुःख, सोडा आपला अपमान, सोडा आपल्या तुच्छतेची मिळालेली वागणूक, विसरा आपला यरुशलेम आणि या तुम्ही आपल्या अंतुकियामध्ये. अंतुकियामध्ये असे लोक आहेत जे तुम्हाला मिळून मिसळून घेतील आणि तिथं तुम्ही ती सेवा करताल, तिथं जे तुम्ही कार्य करताल, परमेश्वर तुम्हाला तिथं फलदायी करत. शौलाने वर्षभर तिथं सेवा केली. आणि मला सांगू द्या, मला या ठिकाणामध्ये बार्नबासला इतका धन्यवाद देऊशी वाटतो. या 12 शिष्यांपैकी किंवा हजारो शिष्यांपैकी प्रसिद्धांपैकी कुणी शौलाचा शोध करायला नाही गेलो, कुणी जाऊन शोधला नाही, पण बार्नबास गेला आणि त्यांनी शौलावर विश्वास ठेवला. शौलावर त्यांनी असा विश्वास ठेवला, कदाचित बार्नबासला घेऊन येत असताना काही लोक बार्नबासवर हसले असले, आणि बार्नबास येणार झालाय का? कुणाला नेतोय सेवेला अंतुकियात? कुणा कुणाला घेऊन सेवा करतोय? पण बार्नबास म्हटला, नाही, मला माहिती एक व्यक्ती आहे मी जो काम करू शकतो. जरी तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांनी तुच्छ लेखले ना, बाहेरचे लोक येतील आणि तुम्हाला हिराप्रमाणे किंमत देऊन तुमचा उपयोग देवाच्या गौरवासाठी करून घेतील. जरी तुमच्या जवळच्या लोकांनी तुम्हाला निकृष्ट दर्जाचे समजलं असेल, पण असे काही बार्नबास येतील जे तुम्हाला निवडून तुम्हाला चांगल्या पदावरती अपॉइंट करतील. कदाचित तुमच्या नोकरीतून तुम्हाला काढलं असेल, पण असे काही ऑफिसेस तुमच्याकडे येतील, असे काही कॉल तुम्हाला येतील की जो जॉब तुम्ही करत होता ना त्याच्यापेक्षा उत्कृष्ट जॉब तुम्ही करताल. जो बिझनेस तुमचा बंद पडलाय, जे काम तुमचं बंद पडले, जिथं तुम्हाला त्या कामाचं लायकीचं समजलं जात नाही, पण मला सांगू द्या, तुमच्या तार्समध्ये तुमच्या घरी येऊन तुम्हाला उचलण्यात येईल, तुम्हाला निवडण्यात येईल आणि तुम्हाला चांगल्या ठिकाणामध्ये चांगल्या लोकांमध्ये नियुक्त करण्यात येईल. त्यामुळे काळजी करू नका, निराश होऊ नका, या परिस्थितीमध्ये टिकून राहा. या परिस्थितीमध्ये देवाने आम्हाला एकच सांगितलंय, माझ्याशी प्रामाणिक राहा. आज कदाचित तुमच्या घरामध्ये कुणाचं जाण्याने दुःख झालं असेल, त्या दुःखातूनही उठा, त्या निराशेत राहू नका. ज्या दिवसाचं दुःख त्या दिवसाला पुरे. आम्हाला देवाने या भूतालावर जेवढं वय दिलेलं आहे त्या वयामध्ये देवाची सेवा केली पाहिजे. पुढे जाऊन मी शौलाच्या आणखी काही गोष्टी सांगणार आहे, कशा प्रकारे देवाने त्याला उत्तम रीतीने त्याला उभं केलं. पण हा टर्निंग पॉईंट होता ज्यावेळेला अंतुकियामधून, मला एवढा आनंद वाटतं, अंतुकियामधून बार्नबास यरुशलेमला नाही गेला. अंतुकियामध्ये आल्याबरोबर त्याच्या समोर देवाने प्लान ठेवला असेल. आता अंतुकियाच्या मंडळीला वाढवण्यासाठी बार्नबास तू एकटा काम करू नाही शकत. बार्नबासने विचार केला, कोण काम करत? बार्नबासने प्रार्थना केली, कोण मला सहाय्य करत? त्यांनी पेत्राचा विचार नाही केला, योहानाचा विचार नाही केला. मी कुठल्या शिष्याला तुच्छ लेखत नाही, मी फक्त तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांनी डोक्यामध्ये विचारलं, कुणाला पवित्र आम्ही त्याला सांगितलं असेल, जा तार्समध्ये एक व्यक्ती आहे,
जो अनमोल हिरा आहे पण तो निराश आहे, त्याच्यावर ती धूळ पडलेली आहे, जाऊन ती धूळ झटक, त्याला चमकव आणि त्याला अंतुकिया देऊ नये, कारण हा हिरा तुझ्यामध्ये जर असेल ना तर अंतुकियातून एक मोठी सेवा सुरू होणार आहे. आणि जर तुम्ही बारकाईने अभ्यास केला ना, मंडळीचे जे काही विस्तारीकरण झालं ना ते अंतुकियापासून पुढे वाढत गेलं. तर आज परमेश्वर तुम्हाला, जर तुमच्यापैकी कोणी शौलाप्रमाणे तारसमध्ये आहे का, आपल्या घरामध्ये आपल्या तारसमध्ये निराशेमध्ये पायामध्ये आपलं डोकं आज झुकवून कुठंतरी दुःखी बसलाय का, उठा. पौलासाठी बार्नबास होता पण तुमच्या माझ्यासाठी स्वतः पवित्र आत्मा आहे, तो तुम्हाला उत्तेजित करतो. येशू ख्रिस्ताने पवित्र आत्म्याविषयी काय सांगितलं, सत्याचा कैवारी आत्मा. दुसरा कैवारी म्हटले, पहिला कैवारी येशू आहे आणि दुसरा कैवारी पवित्र आत्मा आहे. आणि दुसरा कैवारी तुमचा कैवार घेईल, जरी तुमचा कैवार घेणारा तुमच्या जवळचं कोणी नसेल पण तुमचा कैवार घेणारा दुसरा कैवारी पवित्र आत्मा, जो तुमच्या सन्निधीत राहणारा, जो तुम्हाला येशूच्या चरणाजवळ नेणारा, आज तो तुम्हाला तुमचा उजवा हात धरून तुम्हाला उभं करत आहे. यशा 41:10 मध्ये देवाचं वचन आम्हाला शिकवतं, तो म्हणतो तू भिवू नको, मी तुझा देव आहे, तू घाबरू नको, मी तुझबरोबर आहे, मी तुला शक्ती देतो, मी तुझं सहाय्य करतो, मी आपल्या धार्मिकतेच्या उजव्या हाताने तुला सावरून धरतो. काळजी करू नका, सावरून धरणारा देव इब्री 13:8 प्रमाणे काल आज युगाने सारखा आहे. ज्याने तारसमधून शौलाला तारस तिथून त्याने सावरून धरलं आणि त्याला तारसमधून थेट अंतुकियात नेलं आणि तिथून पुढे त्याची लाईफ बदलून टाकली, तोच देव तुमचा आणि माझा लाईफ बदलण्यास समर्थ आहे. विचार करा का, या गोष्टीचा विचार करून मी परिस्थिती बदलणार आहे का, पण या निराशेवर विजय व्हा. आज प्रभू तुम्हाला शौलाच्या जीवनातून शिकवत आहे. शौल जर तारसमधून उठला नसता ना तर त्याचं लाईफ तिथं एंड झालं असतं, पण तिथून त्याने जो विचार केला आणि बार्नबासच्या मागं तो आला आणि बार्नबास पुढे जाऊन अनेक काही गोष्टी अशा घडामोडी झाल्या, खूप सुंदर इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. मी या गोष्टी जर पाहतो ना, माझ्यासमोर जसं काही चलचित्र पिक्चर चालू आहे म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगू शकतो. आणि मी स्वतः शिकलो, एक वेळ होता मी सुद्धा निराशेच्या गर्तेत होतो, एक वेळ होता मी सुद्धा एक आशाहीन व्यक्ती होतो, पण देवाच्या आत्म्याने याच एक्झाम्पलनी याच वचनाच्या द्वारे मला उभं केलं आणि पुन्हा त्याच्या सेवेसाठी मला उत्साहित केलं, म्हणून मी त्या देवाच्या नावाला धन्यवाद देतो. म्हणून देवाच्या लोकांनो, माझ्या भावांनो, बहिणींनो, माता समान असणाऱ्या मातांनो, पिता समान असणाऱ्या पितांनो, मी तुम्हाला आज उत्तेजित करू इच्छितो. निराश होऊ नका, ही परिस्थिती लवकर बदलली जाईल, पण तोपर्यंत ख्रिस्त म्हटलेल्या खडकावरती धीराने तुम्ही सहन करा. आणि बायबल सांगतं स्तोत्र 40:1 मध्ये, जो धीराने माझी वाट पाहतो ना परमेश्वर त्याच्याकडे वळतो आणि नाशाच्या खाचेतून आणि त्या दलदलीच्या चिखलातून त्याला उचलतो आणि त्याची पावलं खडकावरती मजबूतीने उभं करतो. तर तो निश्चित सांभाळणारा देव आहे, काळजी करू नका. जातील हे दिवस, संपतील हे पण दिवस, थोडं टिकून राहा, परमेश्वर निश्चित तुमचं सहाय्य करत. अजिबात दोष भावने जगू नका, अजिबात त्या विचारात पडू नका, तर दोषात जाण्यापेक्षा स्तुतीमध्ये जावा, निराशेत जाण्यापेक्षा आशेच्या देवाची महिमा करा. हेच करा, तुमच्यासाठी तेच देवाने ठेवले. बायबल हे पण सांगतं आम्हाला, जो कबूल करतो आणि सोडून देतो त्याच्यावर दया होते. चुकला असेल कुणाच्या बाबतीत त्याची क्षमा मागा, कोणी चुकला असेल त्याला उदार अंतकरणाने क्षमा मागा. देवाच्या बाबतीत चुकले, आम्ही चांगल्या पश्चातापाविषयी पाहिले, ईश्वर प्रेरित दुःख तारणदायी पश्चातापा जन्म देतं त्याविषयी दुःख वाटत नाही, पण अधिक दुःख मग्नात जन्म देतं त्याविषयी दुःख वाटतं. 2 Corinthians 7:10 प्रमाणे आज पश्चाताप करा, प्रभू मी तुझ्या विरुद्धात तुझ्या विरुद्धच पाप केले. जसं उदाहरण पुत्र म्हणतो, बाबा मी स्वर्गाविरुद्धात तुमच्या विरुद्ध पाप केले. आणि गहन पश्चाताप करून एक सुरुवात करा. परमेश्वर म्हणतो यशया 43:18-19 प्रमाणे, पूर्वीच्या गोष्टी आठवू नको, घडलेल्या गोष्टी मनात आणू नको, बघ मी नवीन गोष्ट करत आहे आणि ते आत्ताच उद्भवत आहे, का ती तू पाहणार नाही काय, तुझ्या अरण्यात सडक आणि मरुभूमीमध्ये नद्या वाहणार आहे. तुमच्या अरण्यामध्ये, या भटकणाऱ्या अरण्यामध्ये पायवाट नव्हे, पाऊलवाट नव्हे, तर एक तयार मजबूत सडक तो परमेश्वर बनवल आणि त्या सडकेवरून तुम्ही चालत जाताल. आणि ज्या मरुभूमीत म्हणजे वाळवंटात तुम्ही भटकत आहात, ताणलेले आहात, अतृप्त आहात, त्या वाळवंटामध्ये आशीर्वादाच्या नद्या तुमच्यासाठी वाहतील. पण कधी घडलेल्या गोष्टी मनात आणून दोष भावनेत जाऊ नको आणि निराश होऊ नको, पूर्वीच्या गोष्टी आठवू नको, त्या गोष्टी आठवून
मनुष्याला स्वतःला परिस्थितीला आणि देवाला दोष देऊ नको. विसरून जा. फिलिपी 3:13-14 प्रमाणे मागील गोष्टीकडे दुर्लक्ष करा आणि पुढील गोष्टीकडे लक्ष लावून वरील पाचारण्याचं बक्षीस मिळवण्यासाठी मर्यादेच्या खुणेवरती येशूच्या नावात धावायला लागा. सोडा या गोष्टी आणि प्रभूच्या चरणाजवळ या आणि म्हणा, प्रभू मी आज म्हणतो मला मागच्या कोणत्याही गोष्टी नको, मी तुझ्या मागायला तयार आहे. पिछला सब भूल कर मैं आगे बढ़ता चलूं, पिछला सब भूल कर मैं आगे दौड़ा चलूं, जो मेरे लिए धन था उसको मैं त्याग दूं, के मैं पाऊं उससे पुरस्कार. धन्यवाद देतो. जसं शौलाला तार्स मधून जो निराशेच्या गर्तेत लोटलेला होता, जो निराश होता, जो हताश होता, ज्याला दर्शन झालं होतं, ज्यांनी वाणी ऐकली होती, ज्यांनी ऑलरेडी सेवा केली होती, पण तरी सुद्धा प्रभू परिस्थितीमुळं प्रभू तो थोडासा बॅकस्लाइड होऊन आपल्या घरी होता. पण बार्नबास ज्याला बोधपुत्र म्हणतात, ज्याने जाऊन तुझी सेवा करण्यासाठी तुझं दर्शन त्याला आठवून दिलं, तुझी वाणी त्याला आठवून दिली, त्याची सेवा त्याला आठवून दिली आणि त्याला प्रोत्साहित करून उत्तेजित करून त्या शौलाला तार्स मधून अंतुकियाला आणलं आणि अंतुकियात आल्यावर वर्षभर त्याला सेवेची संधी दिली, सोबत सेवा केली, त्याला उत्तेजित केलं, प्रोत्साहित केलं आणि म्हणून त्या ठिकाणामध्ये शिष्यांना पहिल्यांदा अंतुकियामध्ये ख्रिस्ती हे नाव मिळालं. त्याच्या मागचा एक किरदार किंवा एक व्यक्तिमत्व बार्नबास बरोबर आहे, तो म्हणजे शौल. शौल त्या निराशेवर विजयी झाला, त्या दोष भावनेतून उठला, म्हणून अंतुकियामध्ये देवा तू त्याला जयवंत केलं. आज तुझ्या लोकांना या निराशेतून, या दोष भावनेतून तू उठव, या निराशेवर दोष भावनेवर विजय होण्याची पवित्र आत्म्याद्वारे कृपा पुरव आणि तुझं गौरव त्यांच्या ठाई तू स्थापित कर. प्रत्येकाला आशीर्वाद कर. तू किती चांगला देव याचा अनुभव दे. मला पाहण्यापैकी जर कुणी आजारी असेल दे बाप्पा, आज तू त्यांना स्पर्श कर. ज्या भागात ते दुखी आहेत, आजारी आहेत, त्या भागाला स्पर्श कर. पित्या 1 पेत्र 2:24 डिक्लेअर करतो बाप्पा, येशू तुला बसलेल्या मागाच्या वळाने हे सर्व निरोगी आहे. ज्यांची फायनान्शियल प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी यहोवा जायवा नावाचे बरकतीचे दरवाजे उघडले जाऊ दे. जे फ्रस्ट्रेशन मध्ये आहेत, जे निराशेत आहेत, त्यांना प्रभू उत्तेजित करून यहोवा शालोम नावाची शांती तू दे, तो आनंद तू दे, तुझी उपस्थिती तू दे आणि प्रत्येकाला जे मागं पडलेत त्यांना पुन्हा उभं कर
आणि आपल्या तार्स मधून त्याने आपलं अंतुखिया पाहावं आणि तिथं येऊन प्रभू तुझ्या गौरवासाठी उभं राहावं अशी कृपा प्रभू सर्वांना त्यांच्या कुटुंबासहित तुझ्या रक्ताच्या आवरणाखाली घेतो. पिता पुत्र व पवित्र आत्म्याच्या नावात आशीर्वादित करतो. मान महिमा आदर गौरव तुला देतो. मार्क 11:24 या वचनाशी सहमत होतो. जे मागितले त्याप्रमाणे तुझ्या लोकांना तो दिला आहे. पुन्हा एकदा मागतो राजा, जे निराशेत आहेत, दोष भावनेत आहेत, आशांना तू, जे आशाहीन आहेत त्यांना तू आशादायी बनव. आशेच्या देवा तुझ्या हातात तू त्यांना घे आणि शौलाप्रमाणे महान सामर्थ्याने तू त्यांचा उपयोग करून घे आणि त्यांचं जीवन तुझ्या गौरवासाठी उपयोगी होऊ. धन्यवाद देतो. मार्क 11:24 या वचनाची सहमत होतो. जे मागितले त्याप्रमाणे पित्या तू दिलेलंच आहे. धन्यता प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात मागतो म्हणून तो ऐक पित्या. आमेन आमेन. पित्याची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा व पवित्र आत्म्याची सुमधुर संगती तुम्हा सोबत निरंतर असो. निराश होऊ नका. हे संदेश आवडले तर अधिक लोकांपर्यंत शेअर करा, कारण या स्थितीमध्ये आम्हाला लोकांना प्रोत्साहित करायचं आहे. कुठल्याही पोकळ भविष्यवाण्यांच्या नादी लागू नका, तर देवाच्या प्युअर वचनाच्या मागे लागा. ते तुमचं जीवन बदलणार आहे. वे गॉड ब्लेस यू. वे गॉड ब्लेस यू. पुन्हा भेटूया शुक्रवारी 4 वाजता याच वेळेमध्ये. आपण शौलाच्या जीवनातून शौल आणि पौल समजून घ्या. त्याचे पुढची वाटचाल आम्ही पाहणार आहोत की तो निराशेवरती विजयी झाल्यावर देवाने त्याचा कसा महानितीने उपयोग केला आणि पुन्हा मध्यंतरीच्या समयात त्याच्या जीवनात पुन्हा निराशा येण्याचं सावट आलं होतं, तो पुन्हा कसा विजयी झाला यावरती आपण गहन अध्ययन करणार आहोत. आता आपण देखील अभ्यास करावं, बायबल वाचावं आणि प्रार्थनाशील राहावं. ही सदैव तुमच्या जीवनामध्ये ही प्रवृत्ती आणि ही एक प्रकारची एक चांगली सवय तुमच्यात असावं. बिरुयाच्या मंडळीप्रमाणे तुम्ही देवाच्या वचनात असाल. गॉड ब्लेस यू. गॉड ब्लेस यू.